नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोविडच्या परिस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला जो ग्रँड फॅलिसिएशन प्रोग्राम करायचा असतो, निरोप समारंभ करायचा असतो, तो करू शकत नाही. परंतु येणाऱ्या 3-13 तारखेला जी आपल्याला परीक्षा द्यायची आहे, त्या संदर्भात आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि 70-30 हा जो फॉर्म्युला होता तो रद्द करण्यामध्ये आपण सर्वांनी जो हिरिरीने भाग घेतला त्याबद्दल आपले धन्यवाद देण्यासाठी, आपले अभिनंदन करण्यासाठी आलेलो आहे. सर्वप्रथम संस्थेतर्फे संस्थाध्यक्ष डॉक्टर गोपाळरावजी पाटील, संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव सर आणि संस्थेचे सर्व आमचे सन्माननीय सदस्य, तसेच आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे, या सर्वांनी आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या माझ्याकडे त्या कन्व्हे केलेल्या आहेत आणि आपल्या सर्वांना त्या शुभेच्छा पोहोचा असा मला संदेश दिलेला आहे. तर या सर्वांच्या तर्फे आपल्याला ही येणारी परीक्षा अतिशय आपल्या इच्छा पूर्ण करणारी ठरो अशी त्यांची एक सदिच्छा आपल्या पाठीशी आहे आणि त्याचा आपल्याला एक प्रकारची त्याच्यामधनं एनर्जी मिळणार आहे. तर त्यांच्या सर्वांच्या सदस्य आहेत. सीईटी सेलतर्फे मी, माझे सर्व सहकारी, तुमच्यासाठी रात्रंदिवस ज्याने खूप प्रयत्न केले असे म्हणजे टीचर्स, सर्व टीचर्सच्या सोबत जे काही कोऑर्डिनेटर्स आहेत, आदरणीय पवार सर आहेत, झरी टाकळीकर आहेत, स्वप्नील राजेमाने सर आहेत, की जे ऑफलाईनच्या वेळी तुमच्या सगळ्या टेस्ट सिरीजमध्ये त्यांची जबाबदारी त्याच्याकडे होती. त्याचबरोबर लॉकडाऊनच्या नंतर ज्यांनी सर्वस्वी आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतली, ते आमचे सगळ्यात नवीन सहकारी, यंग सहकारी राहुल देशमुख सर, या सर्वांच्या तर्फे आपल्या सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत तळमळीने ज्यांनी लॉकडाऊन असताना सुद्धा अगदी घरी बसून आपला पूर्ण प्रोग्राम राबवण्यामध्ये हातभार लावला आणि मागचे 2-3 वर्ष आमच्या इन्स्पायर बॅचच्या काही शाहू कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या सातत्याने प्रयत्न करत आहेत, असे सीईटी सेलमधले आमचे सगळे कर्मचारी, विशेषतः ऑपरेटर्स आणि नॉन टीचिंग स्टाफ, त्याचबरोबर आमच्या ग्रंथालयाच्या स्टाफतर्फे सुद्धा तुम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा कळवलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या परिसरामध्ये जे हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलचे सर्व कर्मचारी, हॉस्टेलचे आमचे रेक्टर डॉक्टर एस बी जाधव सर, हॉस्टेलमधला तो जो आमचा लिपिक मोरे, आमचे मेसमधले माने, मेसचे भोसले, या सर्वांनी आपल्याला शुभेच्छा कळवलेल्या आहेत. म्हणजेच थोडक्यात या शाहू महाविद्यालयामधला प्रत्येक कण ना कण, ज्याला आपण असं म्हणू, प्रत्येक हॉल आज रिक्त दिसतोय, पण प्रत्येक डेस्क, प्रत्येक फळा, प्रत्येक अगदी कॉरिडोर तुम्हा सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतोय. या सर्वांच्या शुभेच्छा असल्यामुळं अगदी विश्वास बाळगा, तुमची परीक्षा अत्यंत चांगली जाणार आहे आणि तुम्हाला अपेक्षित यश या परीक्षेमधनं निश्चितपणे मिळणार आहे. मित्रांनो, नुसत्या ह्या शुभेच्छामधनं देण्यामागचा पाठ एक, तुम्हाला एक कुठला तरी मानसिक समाधान मिळावं असा काही तो भाग नसतो. तर साधारणपणे याच्यामध्ये एक त्या व्यक्तीमध्ये जी काही म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती तुमच्याकडे तो पाठवत असतो आणि त्याच्यामधनं
ती एनर्जी घ्यायची असते आणि ही एनर्जी येणाऱ्या 3-4 दिवस आपल्याला टिकवून ठेवायची आहे. आणि ह्या एनर्जीच्या पाठिंब्यावर तुम्ही कुठलंही कष्टसाध्य कसलाही मोठा अडथळा आला तरी तो पार कराल, निश्चितपणे पार कराल असा मला विश्वास आहे. ही एनर्जी अत्यंत फार महत्त्वाची आहे. मला जेव्हा मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं ठरवलं तेव्हा ह्या सगळ्यांनी स्वतःहून माझ्याकडं ह्या सगळ्या शुभेच्छा कळवल्या आणि तुमच्यापर्यंत शेअर करायला सांगितल्या. एरवी या ठिकाणी तुम्ही जर असाल तर त्यावेळी हे सर्व तुमच्याशी प्रत्यक्ष बोलले असते आणि प्रत्येक जणाने तुम्हाला स्वतः समोर येऊन त्या शुभेच्छा दिलेल्या असत्या. पण एक लक्षात ठेवा की या सगळ्यांच्याकडनं जेव्हा मला संदेश येत आहेत तेव्हा या सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दलची किती आपुलकी आहे, तुमच्या स्वप्नाबद्दलच्या ते स्वप्न या इथल्या सगळ्या परिसरात असणाऱ्या कार्यरत असणाऱ्या आम्ही सर्वांनी जगलेलं आहे आणि त्याच्यामुळंच हे येतं. अगदी संस्थेकडनं सुद्धा मला फोन आला, आत्ताच मी बोलायला येण्याच्या अगोदरच संस्थेकडनं फोन आला की आमच्यातर्फेही विद्यार्थ्यांना सगळ्यांना शुभेच्छा द्या म्हणून. म्हणजेच थोडक्यात प्रत्येक इथला माणूस, इथला चराचर म्हणा निर्जीव सुद्धा हाल तुमची प्रतीक्षा करत होता, परंतु दुर्दैवाने हे लॉकडाऊन काही ओपन झालं नाही आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची एक तरी ऑफलाईन पद्धतीने सर्व परीक्षा घ्यावी अशी आपली जी इच्छा होती ती इच्छा काही पूर्ण होऊ शकली नाही. पण ह्यांची आंतरिक इच्छा आहे की आमच्याच्यानी या विपरीत परिस्थितीतही जेवढं शक्य होईल जे जे करता येईल अगदी तुटपुंज्या टेक्नॉलॉजीवर अगदी कुठल्याच प्रकारची आधुनिक म्हणजे तंत्रज्ञान अवगत नसताना सर्व शिक्षकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी आपापल्या परीने योगदान देऊन तुम्हाला कुठलीही त्रुटी भासणार नाही याचं पुरेपूर दक्षता घेतलेली आहे मित्रांनो. आणि याचाच परिपाक म्हणून आज आपण बघतोय की लॉकडाऊन जरी झालेलं असलं तरी एकमेव आपलं कॉलेज आहे हे तुम्हाला मी परत एकदा अभिमानानं सांगू शकतो. एकमेव असं आपलं कॉलेज आहे की ज्याने अगदी ह्या लॉकडाऊनच्यामुळं एकही दिवस तुम्हाला अडथळा येऊ दिलेला नाही. टेस्ट सिरीजच्या 1, 2, 3 राऊंड आपण पूर्ण केले. अगदी ग्रुप टेस्टच्या तर 3-3 राऊंड झाले, फुल टेस्टचे राऊंड झाले. अगदी आमच्या एम्स बॅचच्या विद्यार्थ्यांचे तर दिपाळीच्या पूर्वी एक राऊंड झालेला होता. म्हणजे अगदी मागच्या वर्षीच्या दिपाळीपासनं आपण सातत्याने ह्या स्वप्नाचा पाठलाग करतोय. या विपरीत परिस्थितीतही तुमची नौका डळमळीत होणार नाही, तिला दिशा देण्याचं काम अर्धवट सोडून आम्ही पळून गेलो नाही. आणि याचाच परिपाक म्हणजे आज तुम्ही अत्यंत आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाणार आहात. आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे की जी दुसऱ्याने देऊन मिळत नाही, ती स्वतःमध्ये असावी लागते. आणि आज एवढा सगळा आपण प्रयत्न केल्यानंतर अत्यंत ज्याला जीवाचं रान करून आपण अभ्यास केलेला आहे, आपण वेगवेगळ्या अँगलनी विषय अवगत करायचा प्रयत्न केलेला आहे, अवघडातल्या अवघडापासनं सोप्यातल्या सोप्या प्रश्नापर्यंतची तयारी आपण या दरम्यानच्या काळात केलेली आहे, याचा निश्चितपणे परीक्षेमध्ये फायदा होतो. एक नर्वसनेस असते परीक्षेच्या संदर्भात, मला माहिती आहे. मला आज मी या वयात आहे, परंतु जर संस्थेनं मला म्हणलं की तुम्हाला वरचं कुठलं तरी आणखीन एखादं पद द्यायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमची मुलाखत घ्यायची आहे, तर मला मित्रांनो सांगतो की रात्रभर झोप येणार नाही. मला माहिती आहे की हे संस्था चालक मला पूर्ण मागच्या 30-40 वर्षापासून ओळखतात. संस्थेतल्या प्रत्येक अध्यक्षापासनं ते अगदी लहानातल्या जो कर्मचारी असतो, छोट्यातला छोटा कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यापर्यंत मी सगळ्यांना ओळखतो आणि सगळे मला ओळखतात. तरीही या लोकांनीच माझा इंटरव्ह्यू घ्यायचा ठरवला तर एक नर्वसनेस 100% माझ्यामध्ये निर्माण होणार. आणि ज्यावेळी मी त्या इंटरव्ह्यूच्या हॉलमध्ये प्रवेश करतोय त्यावेळेपर्यंत ती वाढत जाणार. पण एकदा इंटरव्ह्यूच्या हॉलमध्ये गेला
आणि समोरच्या व्यक्तीबरोबर पहिला डायलॉग केला, पहिल्यांदा जो प्रश्न आला त्याचं उत्तर मी दिलं, त्या क्षणाला तो जो नर्वसनेस आहे तो निघून जातो आणि अत्यंत फ्री टॉक सुरू होतो. तसं परीक्षेच्या दालनात प्रवेश करेपर्यंत, परीक्षेचा पेपर उघडेपर्यंत ही नर्वसनेस आपल्याला थोडी येण्याची शक्यता आहे. पण एकदा तुम्ही प्रश्नपत्रिका उघडली आणि पहिला प्रश्न वाचला आणि तो ओळखीचा निघाला आणि त्या प्रश्नामध्ये आपण एकदा विचार करायला सुरू केला की आपली ही नर्वसनेस सगळी निघून जाते. ही जी अनामिक भीती आहे परीक्षेबद्दलची ती पूर्ण पळून जाते. आता 3 दिवस ही छोटीशी भीती सोबत घेऊन आपल्याला जायचं आहे, पण ह्या भीतीला हवी होऊ देऊ नका. आजपर्यंतच्या प्रयत्नावर पूर्णपणे विश्वास ठेवून येणारे हे 3-4 दिवस आपल्याला घालवावे लागतील. मित्रांनो, शाहू कॉलेजने तुम्हाला काय दिलं असं जर म्हणाल तर अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. तुमच्या अप्रत्यक्ष तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला संयम शिकवलाय, तुम्हाला हार्डवर्क करायचं शिकवलंय. कारण मला माहिती आहे की आपण 7:30 संध्याकाळी 6 अक्षरशः वर्गामध्ये जगलोय आणि 6 पुन्हा 11 साडे 11 अभ्यासाच्या खोलीमध्ये पुस्तकाच्या सान्निध्यात राहिलो. हा सातत्याने इतका कालावधी, अगदी 15-15, 17-17, 18-18 तास पुस्तकाच्या सान्निध्यात राहणं हे एवढं सोपं नाही आहे. आणि ही जी कला आहे तुम्हाला, ही जी हार्डवर्क करण्याची शिकवण आहे, ती फार मोठी शिकवण आपल्याला मिळालेली आहे. तिसरी गोष्ट आहे की शिस्त. कारण आपण पाहतोय की पहिल्या दिवसापासून तुम्ही ज्या शिस्तीत वागलात, मला सांगायला अभिमान वाटतो तुमच्या बॅचबद्दल, की तुमच्या बॅचमध्ये अगदी 11 म्हणजे फ्रेशरच्या बाबतीत 11 सुरुवातीपासून ते आत्ता अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याची असली कुठलीही मोठी शिस्तभंगाच्याबद्दलची तक्रार आलेली नाही. अगदी इंडिव्हिज्युअल लेवलवर अपवादात्मकरित्या सुद्धा एखाद्या विद्यार्थ्याच्या पर्सनल लेवलवर सुद्धा कुणी आमच्या शिक्षकाशी उद्धट बोललाय, इथल्या कर्मचाऱ्याशी उद्धट बोललाय, वादावादी झालेली आहे, असा प्रसंग तुमच्या बॅचमध्ये एकदाही आलेला नाही आहे. आणि यावरूनच आम्हाला लक्षात येतं की आपण किती शिस्तबद्ध जीवन जगलेलं आहे या 2 वर्षामध्ये. आमचे जे इन्स्पायर बॅचचे मित्र आहेत, त्या मित्रांनी सुद्धा अगदी 6 महिन्यामध्ये 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला. म्हणजे आपल्या महाविद्यालयामध्ये अशा पद्धतीची आट असताना की तुमची अटेंडन्स कंपल्सरी आहे, डिजिटल का होईना आम्ही घेतोय, आणि तुमचा एखादा विषय तो धडा ऑलरेडी 12th असताना झाला होता तुमचा आणि तुम्हाला परत शिकवतोय, कदाचित तुम्ही पूर्वी ज्या शिक्षकाकडनं शिकलेलं होतात त्याच्यापेक्षा थोड्याशा म्हणजे कमी प्रतीच्या शिक्षकाकडनं तुम्हाला शिकायला मिळतोय, असं जरी तुमच्या मनाला वाटलं असेल कम्पॅरिझन, तरी तुम्ही ते अत्यंत प्रामाणिकपणे अटेंड केलेलं आहे. यातनंच आम्हाला लक्षात येतं की आपण किती डेडिकेट होतात, किती आपण आपल्या स्वप्नाला डिव्होट केलेलं आहे, आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी डिसिप्लिन, ह्या ते 3 D आहेत. ही 3 D आपण अक्षरशः या दरम्यानच्या काळात आमच्या कॉलेजच्या परिसरात राहत असताना जगलेला आहात, याचा निश्चितपणे आपल्याला पुढे आयुष्यात फायदा होईल. नीतिमूल्य कसे असावेत, नैतिकता म्हणजे काय, आम्हाला माहिती आहे की आम्ही तुमच्यावर थोडेसे काही म्हणजे या वयात तुम्हाला ज्या कराव्या वाटतात त्या गोष्टी करायला परवानगी दिलेली नाही आहे. तुम्ही तुम्हाला अगदी केसाची फॅशन चालू असताना केस कापायला आम्ही परवानगी दिली नाही. उलट एखाद्याने केस चित्रविचित्र कापलेले असतील तर आम्ही त्याला ताबडतोब कस्टडीत घेतलेलं आहे आणि त्याला लगेच ती साधी आमच्या सिव्हिलायझेशनसारखी सभ्य एखाद्या एजड व्यक्तीसारखी ती केस रचना करायला लावली. तुम्हाला रंगीबिरंगी कपडे घालायला आम्ही परवानगी दिली नाही. म्हणजे ज्या गोष्टी करावायला वाटतात त्या करायला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचा एक त्याग
की ज्या गोष्टी अत्यंत मोहात टाकतात, ज्या अगदी हव्याव्याशा वाटतात, कराव्याशा वाटतात, त्या आम्ही तुम्हाला करायला दिल्या नाहीत। म्हणजेच याचा अर्थ तुम्ही ह्या गोष्टींचा त्याग केला। तुम्ही 2 वर्षापासून एकही दिवस सुट्टी घेतली नाही, अगदी रविवारची सुट्टी। माझ्या सहकारी प्राध्यापक मित्रांना कमीत कमी रविवारची सुट्टी मिळत होती, पण तुम्हाला ती सुद्धा सुट्टी मिळालेली नाही आहे। आणि सातत्याने कुठलंही घरचं फंक्शन, कुठलाही सणवार, कुठलीही नॅशनल हॉलिडेज किंवा रविवारची सुट्टी आपण घेतली नाही, जगलो नाही। खऱ्या अर्थाने 7/24 जे काम म्हणतात ते काम आपण केलेलं आहे 2 वर्ष, याला म्हणतात डिव्होशन। आणि निश्चितपणे अशा प्रकारे केलेल्या प्रामाणिक प्रयत्नाला अपयश येत नसते। म्हणून मला तुम्हाला परत परत सांगायचं आहे की आपला अभ्यास पूर्ण झालेला आहे, अभ्यासावर विश्वास ठेवा। छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी ज्या काही तुमच्याकडनं आजपर्यंत झालेल्या आहेत त्याचा एक आढावा घ्या। कुठं चुका होत आहेत, कोणत्या प्रश्नाच्या बाबत आपण गडबडतोय, ह्या गोष्टी थोड्याशा जर अवलोकन केलात तर तुमच्यातल्या त्रुटी लक्षात येतील आणि त्याच्यावर मात करता येईल। माझ्या मित्रांना एक कॉमन जे मला आढळलेली गोष्ट आहे ती म्हणजे, तुम्हाला अतिशय अवघड प्रश्न चांगल्या तऱ्हेने आता सोडवता येतात, म्हणजे ट्विस्ट प्रश्नातला शोधता येतोय। आणि एखादा क्रिटिकल थिंकिंगचा थॉट प्रोसेस देण्याचा प्रश्न असेल तोही आपण अगदी चांगल्या पद्धतीने त्या कन्सेप्टचा तो अँगल पकडताय आणि त्याला सॉल्व करताय। परंतु अत्यंत साधा सोपा सरळ विचारलेला प्रश्न मात्र आपल्याकडनं चुकतोय, म्हणजे ज्याला तुम्ही सिली मिस्टेक म्हणताय, तर त्या सिली मिस्टेकचं प्रमाण ज्या कारणामुळं होतंय ते कारण आता इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला दूर करायचं आहे। मित्रांनो, कुठलाही येणाऱ्या 3 दिवसामध्ये कुठलाही तुम्ही अवघड कन्सेप्ट बघू नका, कुठलाही आत्ता राहिलेला अननोन टॉपिक अजिबात बघू नका। अगदी एखाद्या टॉपिकमधला छोटासा कन्सेप्ट आहे आणि तो तुमचा राहिलेला आहे, द्या सोडून त्याला। आता नवीन पुस्तक कुठलंही बघू नका। तुमच्या ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स फार तर फार आपल्या पूर्ण प्रवासामध्ये जेवढ्या युनिट टेस्ट झाल्यात, सीटी टेस्ट झाल्यात किंवा आणखीनही आपल्या ज्या काही टेस्ट सिरीजमधल्या परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेतले पेपर्स, आपल्या असाइनमेंट, एवढ्याच गोष्टी पहा। फक्त जी विसरणारी बाब आहे अशा बाबी अत्यंत छोट्या असतात, साध्या असतात, परंतु आपलं ह्याच्यामध्ये अभ्यासामध्ये सातत्याने ते अत्यंत क्षुल्लक आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं असतं। अशावर आता कॉन्सन्ट्रेट करायची वेळ आहे। याचाच अर्थ थेअरॉटिकल जो टॉपिक्स आहेत, ज्या टॉपिकमध्ये आपल्याला क्रिटिकल थिंकिंग करायची प्रयत्न गरज नाही, ॲप्लिकेशन लेवलचे प्रश्न निर्माण होत नाहीत, माइंड कुठंतरी अप्लाय करावं लागत नाही, फक्त इन्फॉर्मेशन बेस्ड प्रश्न येऊ शकतात, असे जे टॉपिक आहेत तेवढेच टॉपिकचं आता आपण वाचन करायचं आहे। म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की फिजिक्स केमिस्ट्री आता थोडंसं कमी केलं तरी चालतं आहे, त्याचे अगदी म्हणजे 12 तारखेला संध्याकाळी तुम्ही ते शेवटी घेतला तरी चालेल, फक्त फॉर्म्युले फक्त बघायचे आहेत आपल्याला, बाकी काही बघून जायचं नाही आहे। इनऑर्गेनिक केमिस्ट्रीचा काही भाग जर आपल्याला वाटत असेल की मी खूप दिवस झाले त्याला वाचून, तर तो एक ओव्हरलुक करून घ्या। पण बायोलॉजीमधले काही टॉपिक जे आहेत ज्या टॉपिकवर तुम्ही फार कमी लक्ष दिलेलं आहे किंवा तुम्हाला वाटलं की हे अत्यंत सोपं आहे, फार काही समजायला अवघड नाही आहे, वाचला की लक्षात येण्यासारखं आहे, असे जे टॉपिक आहेत त्या टॉपिक बघा। कारण का तुम्ही एक अवघड प्रश्न सोडवून आपल्या पाठीवर शाबासकी घेतलात आणि एखादा जर त्याच वेळी सोपा इतर सामान्य मुलांना जमलेला प्रश्न आपल्याकडनं जर चूक झाली तर एवढं मेहनत घेतलेली आपली काही उपयोगाची होत नाही। म्हणून सामान्य प्रश्न चुकणार नाहीत या दृष्टीनं आता जे जे साधे साधे टॉपिक आहेत ते टॉपिक आपण बघितले पाहिजेत। म्हणजे केमिस्ट्री एन एव्हरी डे डाईप समजा, किंवा त्याला काय म्हण पॉलिमर अशासारखे टॉपिक, किंवा इकडं
फिजिक्समध्ये सेमीकंडक्टर, कम्युनिकेशन डिवाइसेस अशा प्रकारचे टॉपिक्स, आणि बायोलॉजीमध्ये इकॉलॉजी किंवा हेल्थ अँड डिसीज किंवा ॲनिमल सायन्स अँड म्हणजे क्रॉप इम्प्रूव्हमेंट, असे जे टॉपिक आहेत की ज्याच्यामध्ये आपण थोडंसं दुर्लक्ष केलेलं आहे, हे टॉपिक फक्त बघितले पाहिजेत. लास्ट डे प्रिपरेशन म्हणजे काय असतं आणि बाकीचं सगळं जे शॉर्ट नोट्स तुम्ही तयार केलेले आहेत किंवा जे पुस्तक वाचलं आहे, ज्या पुस्तकावर कुठं खुणा केलेल्या आहेत आपण लिहून ठेवलेलं आहे आपल्याकडनं छोटे छोटे कॉर्नर पॉईंट्स, तर ते पुस्तक फक्त बघायचं असतं. दुसरं नवीन पुस्तक कुठलंही बघू नका, रेफरन्स बुक बघू नका, कुठलेही एम सी क्यू बुक बघायची आता आवश्यकता नाही आहे. जे एम सी क्यू बुक ऑलरेडी सोडवलेलं आहे तेच एम सी क्यू बुक आपण, म्हणजे जे जमलेले नव्हते तो प्रश्न तेवढेच प्रश्न डोळ्याखालून घातले तरी चालतील. पण एम सी क्यू बुकही मला वाटत नाही की आता तुम्ही फारसं बघितलं पाहिजे. जे काही क्वेश्चन पेपर्स आजपर्यंत झालेले आहेत ते क्वेश्चन पेपर एकदा डोळ्याखालून घाला आणि त्यातले न जमलेले प्रश्न परत एकदा बघा. एवढ्याच गोष्टी या तीन दिवसात होऊ शकतात. त्याचवेळी ह्या तीन दिवसामध्ये परीक्षा आहे आणि परीक्षेचं एक्स्ट्रा बर्डन घेऊन आपण जर आपली झोप नाहीशी केली आणि झोप पुरेशी नाही घेतली, आपण जेवणाकडं आपल्या आहाराकडं व्यवस्थित लक्ष नाही दिलं, तर कदाचित परीक्षेच्या दिवशी आपल्याला थोडासा टेम्परेचर, थोडीशी जळजळ, पित्त होणं, डोकं दुखणं, मळमळ करणं असे काही गोष्टी घडून येऊ शकतात. एक तर लक्षात घ्या, पावसाळी वातावरण आहे आणि त्यातही आता बघतोय अलीकडल्या काळामध्ये एकदम गर्मी वाढलेली आहे. टेम्परेचर एका आठवड्यात 5 ते 7 डिग्री सेल्सिअसने वाढलेलं आहे. जे टेम्परेचर ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे ते टेम्परेचर आत्ता आम्ही अनुभवतो आहे. तर हे जे टेम्परेचरमधला चढ उतार आहे त्याच्यामुळं आपली अगोदरच डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडलेली असते आणि त्यात जर जागरण जास्त झालं तर प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळं 6 ते 7 तास अत्यंत शांत झोप घ्या. जे राहिला या उपर जो टॉपिक वाचायचा राहिला तो सोडून द्या, त्याचा विचार करू नका. कारण का या ठिकाणी तुम्हाला 180 पैकी 180 प्रश्न सोडवायचे नाहीत. जे विद्यार्थी खूप 600 पुढे चाललेले आहेत त्याच्यासाठी हे गाईडलाईन नाही आहे. जे 400 ते 600 दरम्यान आहेत त्यांनी थोडंसं रिलॅक्स राहायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही एअरलेस परीक्षा द्यायचा प्रण केलात आणि वर्गात गेलात तर तुमच्यावर जे प्रेशर असतंय ते 1000 times मोर असतंय. आणि चूक करायला संधी आहे आणि अटेम्प्टेड प्रश्न ठेवायला संधी आहे. 10-15 प्रश्न अनअटेम्प्टेड राहिले तरी चालतात, असं काही फार काही काळजी करायचं कारण नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर परीक्षेला गेलात तर परीक्षेमधलं टेम्परेचर जे 1000 times वाढलेलं आहे ते अगदी म्हणजे 10%सुद्धा त्याच्या आपलं शिल्लक राहत नाही. म्हणून एअरलेस परीक्षा द्यायच्या भानगडीत पडू नका. नोबडी इज परफेक्ट, कोणीही जगामध्ये परफेक्टनेस जन्माला यायचं आहे. जे कोणी परफेक्टनेस म्हणतात ते सुद्धा 100% परफेक्ट नसतात, 100%च्या जवळपास सुद्धा नसतात. 90% जरी एखादा व्यक्ती परफेक्ट असेल तर त्याला मिस्टर परफेक्टनेस म्हणतात. पण वास्तव असं आहे की कोणीही 100% परफेक्ट नाही आहे. देवही जे अवतार झाले त्याच्यामध्येही काही ना काहीतरी दोष आहेत. टीका करायला संधी आहे त्यांच्यावर, त्यांच्या वागणुकीवर बोट ठेवायला संधी आहे. त्याच्यामुळं आपण लक्षात घ्या की काही चुका होऊ शकतात आणि हे प्रेशर कमी घेऊन जर परीक्षेमध्ये आपण गेलो तर निश्चितपणे मला असं वाटतं की तुम्हाला ह्या परीक्षेचा ताण पूर्णपणे नाहीसा जाईल आणि परीक्षा एन्जॉय कराल. शेवटी ही परीक्षा एन्जॉय करायचं ठिकाण आहे. तुम्हाला ती प्रश्न वाचल्यानंतर तो एन्जॉय करता आला पाहिजे. पण एन्जॉय करायचा असा अर्थ असाही नाही आहे की आजपर्यंत ज्या दबावात परीक्षा दिलात
आणि परीक्षेमध्ये गेल्यानंतर एकदमच दबाव काढून टाकला तरीही तो स्फोट होतो। मागच्या वर्षीचा तोच आम्हाला अनुभव आहे की मागच्या वर्षी टेस्ट सीरीज पर्यंत मुलं खूप दबावत होती आणि आपल्या कॉलेजमधल्या टेस्ट सीरीजच्या पेपरमधले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं स्वरूप पाहता फायनल परीक्षेमध्ये एकदम सोपे प्रश्न आल्यासारखं एक भावना निर्माण झाली परीक्षेमध्येच आणि पेपर अगदी प्रश्न सोडवतोय तो जमतोय प्रश्न सोडवतोय जमतोय आणि आम्ही पटापट पुढं सरकतोय आणि आम्ही काय केली की या घाई गडबडीमध्ये अगदी म्हणजे प्लेन रस्ता दिसतोय आणि कुठंच अडथळा नाही आहे या ह्याच्यामध्ये हुरळून जाऊन स्पीड वाढवली आणि त्या स्पीडमुळं काही ठिकाणचे छोटे छोटे खड्डे आमच्या लक्षात आले नाहीत आणि त्याचा परिणाम बाय द एंड ऑफ रेस आम्हाला असा आढळला की त्या खड्ड्याने काही आमचं नुकसान केलेलं आहे। म्हणजे हुरळून जाऊ नका, परीक्षेमध्ये जर सोपा पेपर आला तर हुरळून जायचं नाही, स्वतःला खूप शांत ठेवायचं। उलट पेपर सोपा आला तर लक्षात ठेवा की कॉम्पिटिटरची संख्या वाढते, सामान्य अभ्यास केलेला मुलगाही तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये येत असतो त्यावेळी आणि मग अशा वेळी थोडंसं फार काही नाही, अति सावध राहायची गरज नाही, पण थोडीशी काळजी घेऊन आपल्या त्या जे आनंद निर्माण होऊ लागलाय प्रश्न जमल्याचा एकामागं एक त्याच्यावर थोडंसं नियंत्रण मिळवून छोटीशी क्षुल्लक चूक अनावधानाने का होईना होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे। काही माझे मित्र अगदी आमच्या टेस्ट सिरीजमध्ये अगदी टॉपपर्यंत चालले पण फायनलमध्ये आम्हाला लक्षात आलं की ते त्यांना रिपीट करायची वेळ येते आहे आणि तेव्हा जेव्हा विचारलं तर तेव्हा त्यांच्याकडनं अत्यंत छोट्या छोट्या क्षुल्लक चुका झालेल्या आहेत। एकतर आपल्याच कॉलेजमधली आमच्याच कॉलेजमधली एक आमची विद्यार्थिनी आहे की जी म्हणजे एम्स बॅचमध्ये होती पण ती दुर्दैवाने तिला आता रिपीट करायची वेळ आली आणि एम्स बॅचमधली अत्यंत म्हणजे सिलेक्शनचा टॉप लॉट जो असतो त्या लॉटमध्ये टेस्ट सिरीजमध्ये चालणारी होती। काय झाली तिच्याकडनं मिस्टेक मागच्या वर्षी की तिनं पेपर दिला अत्यंत चांगल्या पद्धतीने दिला, तिला एक सवय होती की एक फिजिक्स सोडवला पूर्ण की फिजिक्समध्ये जेवढेही सोडवलेत तेवढे प्रश्न ओ एम आर सीटमध्ये अगदी गोल करून ते सोडून घ्यायचे। तिनं बायोलॉजी ॲज युजल सुरुवातीला घेतला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने दिला, पुन्हा केमिस्ट्री घेतला, केमिस्ट्री सोडवला आणि तो अत्यंत चांगला जमला तिला आणि त्या ह्याच्यामध्ये तिच्याकडनं एक मिस्टेक झाली। काय मिस्टेक झाली की तिला जो क्वेश्चन बुकलेट आलेलं होतं त्या बुकलेटमध्ये मित्रांनो साधी गोष्ट आहे केमिस्ट्रीपासून सुरुवात झालेली होती, पहिला सेशन केमिस्ट्रीचा होता। आमची जी टेस्ट सिरीज आहे जी तिला 2 वर्षापासून सातत्याने ज्या सराव झालेला होता त्या ओ एम आर सीटमध्ये सुरुवातीचे 45 प्रश्न हे फिजिक्सशी रिलेटेड असायचे। म्हणजे आमच्या ओ एम आर सीटमध्ये पहिला जो सेशन आहे तो फिजिक्सचा आहे आणि तिनं केमिस्ट्रीचा पेपर सोडवला आणि सरावाप्रमाणे मधला जो कॉलम आहे की जो बायोलॉजीसाठी म्हणजे किंवा फिजिक्ससाठी होता त्या कॉलममध्ये तिनं गोल केले आणि अक्षरशः क्वेश्चन नंबरकडे लक्ष दिलं नाही, आपलं सरळ वरून 45 प्रश्न त्या कॉलममध्ये आहेत असं समजून ते प्रश्न गोल करत गेली। 10-15 प्रश्न सोडवल्यानंतर गोल केल्यानंतर तिच्या लक्षात आलं की अरे हे आपण फिजिक्सच्या कॉलममध्ये गोल करतोय
ऍक्च्युअली केमिस्ट्रीचा कॉलम हा पहिला कॉलम आहे आणि परीक्षेच्या मध्यामध्येच तिला ही गोष्ट लक्षात आली मित्रांनो. लक्षात आल्यानंतर पुढची पूर्ण परीक्षा तिची खराब केली. अक्षरशः हॉलमध्ये ती रडत होती. तिनं ही गुपित घरी सुद्धा सांगितलं नाही. कधीपर्यंत सांगितलं नाही तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो. मागच्या वर्षीच्या म्हणजे डिसेंबरपर्यंत सांगितलं नाही. फक्त तिनं ती एक गुपित तिच्या बहिणीशी शेअर केलं. तेही दीपावळीत शेअर केलं. म्हणजे परीक्षेतच तिला गोष्ट लक्षात आली. परंतु त्या शॉक एवढा होता की ह्या गोष्टीवर कोणच विश्वास ठेवू शकत नाही. आणि तिला तिच्या घरचे किंवा सगळेच आमच्या सगट सगळ्यांनी तिच्यावर अविश्वास दाखवला. आणि हिने वर्षभर फाल्स रीडिंग दिली. दुसऱ्याचं बघून गोल केलेला आहे असं दिसतंय. अशा प्रकारच्या भावना त्या क्षणापर्यंत आम्हाला निर्माण झालेल्या होत्या. पण जेव्हा आम्ही बघितलं की तिनं फिजिक्समध्ये सोडवलेले ते जे हे आहेत जे डॉट्स आहेत फिजिक्सच्या कॉलममध्ये सोडवलेले केमिस्ट्रीच्या प्रश्नाच्या उत्तराशी बरोबर मॅच जात होते. बरोबर मॅच होत होते. म्हणजे साधा हा बाब आहे. आणि हिला तिला प्रश्न विचारल्यानंतर ती म्हणाली की सर आपल्या कॉलेजच्या तुलनेमध्ये पेपर एवढा सोपा जात होता. एवढा सोपा जात होता आणि म्हणजे मध्ये अगदी पहिल्या तासामध्येच असं वाटलं की आता आपण डॉक्टर झालो. अशा पद्धतीची तिची भावना निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये ही चूक झाली. आता मला सांगा की अशा प्रकारची जर चूक परीक्षेमध्ये आपल्या हातून घडली तर आपण आजपर्यंत जेही केलं ना ते एवढ्या क्षुल्लक छोट्याशा दुर्लक्षामुळं आपण गमवलेलं असतं. म्हणजे अगदी जेवण तयार केलंय पण जेवण अगदी तोंडात घास घालायची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी न चावता तो घास गिळत गेलो आपण आणि पोट खराब झालं आणि अर्ध्यातून उठावं लागलं. अशा प्रकारची ती ही आहे गोष्ट. तर अशा छोट्या क्षुल्लक गोष्टी असतात ज्या अत्यंत वरून वाटायला किरकोळ वाटतात. हे सर कशाला सांगत असतील? आम्हाला एवढं ज्ञान नाही का? आम्ही एवढं प्रयत्न केलेले आहेत पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी कशासाठी आम्हाला अशा पद्धतीचा तुमच्या भाषेमध्ये शहाणपणा शिकवायचा? पण मित्रांनो जेव्हा आम्ही बघतो अशा केसेस जेव्हा समोर येतात तेव्हा सांगितल्याशिवाय राहत नाही. गेल्या वर्षीच्या कित्येक आमच्या इन्स्पायर बॅचच्या मित्रांना माहिती आहे की त्यांच्या म्हणजे त्यांनी सराव करत असताना अगदी सिलेक्शनच्या लिस्टमध्ये असतानाही त्यांना रिपीटला यावं लागलं. केवळ परीक्षेमध्ये आनंदाने हुरळून गेल्यामुळं चुका झालेल्या आहेत. याच्या उलटही परीक्षेमध्ये परिस्थिती होते. म्हणजे कोणती? की पेपर अवघड सुद्धा निघू शकतो. तसा अवघड पेपर निघाला ना तर तुमच्या एवढं भाग्यवान कोण नाही हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक सांगतो की साधारणपणे तुमची परीक्षा जेव्हा आता 13 तारखेला असेल 2 ते 5, मी लिटरली सांगतो तुम्हाला की मी आमच्या तिथं देवघरात बसलेलो असतो आणि साकडं एकच घालत असतो की पेपर थोडासा अवघड लेवलला आला तरी चालेल माझ्या मुलांना. चॅलेंजिंग पेपर दे, कोड थोडे तरी ट्विस्ट, थोडे तरी क्रिटिकल थॉट असणारे प्रश्नाची संख्या जास्त असू दे. कारण ही संख्या थोडी जास्त असली की 100% त्याचा सर्वोत्कृष्ट फायदा, सर्वात जास्त फायदा आमच्या विद्यार्थ्यांना होणार असतो. ही परीक्षा मार्काची नाहीच, ही परीक्षा रँकची आहे. मग अशा अवस्थेमध्ये तुम्हाला इथं जमतात त्याच्यापेक्षा 2 प्रश्न कमी जमतील तरीही काही हरकत नाही.
बाकीच्यांना तर काहीच जमत नाही. लक्षात ठेवा, थोडासा अवघड प्रश्नपत्रिका येणं हे आपल्यासाठी फायद्याचं आहे. मार्क कमी पडू द्या, मार्काचा विषय नसतो, रँकचा विषय असतो. याच्या उपरही पेपर अवघड चाललाय तुम्हाला असं वाटलं आणि एक भावना निर्माण झाली, मध्येच परीक्षा चालू असतानाच एखाद्या तासाभरात, की नाही आपल्याला काही जमत नाही आहे, थोडंसं आपण जे आजपर्यंत सराव केलेला आहे त्याच्यापेक्षा काही प्रश्न वेगळे दिसत आहेत किंवा काही प्रश्न नवीनच आहेत, आजपर्यंत अशा पद्धतीचे प्रश्न बघितलेले नव्हते, असे काही प्रश्न आलेले आहेत, किंवा काही प्रश्नांची कन्फ्युजिंग प्रश्नांची संख्या जास्त वाढली आहे. विशेषतः बायोलॉजीमध्ये दोन ऑप्शन्स मध्ये कन्फ्युजन होण्याचं प्रमाण असणारे प्रश्न, म्हणजे अगदी क्लोज ज्याला म्हणू असे ऑप्शन बायोलॉजीमध्ये येऊ शकतात, कधी कधी चारीच्या चारी क्लोज वाटणारे येऊ शकतात. तर असे ऑप्शन असणारे प्रश्न निघाले ना, आपल्या मनामध्ये एक भीतीची भावना निर्माण होते. अशा वेळी मित्रांनो एक लक्षात ठेवा की ही जर भावना थोडी जास्त झाली परीक्षेच्या हॉलमध्ये, तर एकच करायचं की तुमच्या हॉलमध्ये जास्तीत जास्त 12 किंवा 24 किंवा 36 अशा पद्धतीने मुलं आहेत. तुम्ही फक्त एक नजर सर्व विद्यार्थ्याकडे बघायचं फिरून. तुम्हाला मी 100% खात्रीपूर्वक सांगतो, जर तुम्हाला पेपर अवघड जात असेल ना, तर बाकीचे सगळे तिथं झोपलेले असतील, आगळे छताकडे बघत बसलेले असतील, पेन बोटात घेऊन खेळवत बसलेले असतील. तुम्हाला 100% सांगतो मी, तुम्हीच काहीतरी थोडं तरी रफ वर्क करत बसलेले दिसाल. याच्यावरून मग तुम्हाला लक्षात येईल की पेपर मलाच एकट्याला अवघड चालला नाही, तर मला जेवढा अवघड जातोय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आता माझ्या शेजारी बसणाऱ्या मुलांना अवघड जातोय. याचाच अर्थ, मी जर स्वतःला शांत ठेवून आजपर्यंत केलेला अभ्यास व्यवस्थित बाहेर काढायचा प्रयत्न केला आणि काही प्रश्न चांगल्या तऱ्हेने सोडू शकलो पुढच्या कालावधीमध्ये, पुढचा जो राहिलेला वेळ आहे त्या वेळामध्ये, तर मलाच संधी जास्त आहे, तुम्हालाच संधी जास्त आहे, अशा पद्धतीचे एक विचार भावना तिथं निश्चितपणे निर्माण होईल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल नक्कीच. म्हणून पेपर अवघड चाललोय अशी भावना निर्माण झाल्याबरोबर पहिलं काम करायचं की वर्गातल्या इतर मुलांच्या साठी काय काय चाललंय हे बघायचं. समजा काही वेळा काय होतं की आपल्याला वाटतं तसं आपल्याच बाबतीत थोडंसं एक काही विचाराचा एक गोंधळ झालेला असतो आणि त्या गोंधळामुळं विचारचक्रामध्ये थोडीशी एक प्रकारची भीती निर्माण झालेली असते. बाकीची मुलं लिहित आहेत आणि आपण फक्त थोडं कन्फ्युजिंग स्टेटसमध्ये आलेलो आहोत, थोडंसं गोंधळलेलं आहोत असं जर वाटलं, तर त्या ठिकाणी अगदी 2 मिनिट 5 मिनिट गेले तर परीक्षेमध्ये काय फरक पडत नाही, कारण 180 पैकी 180 प्रश्न सोडवायचे नाहीत आपल्याला. ओपन कॅटेगरीच्याला 150 प्रश्न सोडवायचे आहेत, 150 पैकी 130-135 प्रश्न अगदी बरोबर सोडवले की तुमचं यश मिळालं तुम्हाला, अशा पद्धतीची ती रचना असते. रिझर्व कॅटेगरीच्या असतील तर अगदी म्हणजे 130 प्रश्न सोडवायचे आहेत आणि 110 बरोबर आले तरीही तुम्ही ती रेस जिंकली, अशा पद्धतीची अवघड पेपर आलेले असताना रचना असते. म्हणून 2 तासामध्ये 180 प्रश्न सोडवायचं त्यावेळी चॅलेंजेस नसते, 3 तासामध्ये 180 प्रश्न त्यावेळी चॅलेंज असते, की 3 तासामध्ये फक्त 150 प्रश्न सोडवायचे किंवा 120, 130, 140 दरम्यान प्रश्न सोडवायचे वेगवेगळ्या कॅटेगरीच्या मुलांना, त्यांच्या कॅटेगरीप्रमाणे अशा प्रकारची एक ती त्या ठिकाणी संधी असते. त्याच्यामुळं वेळेकडचं अशा वेळी वेळेला तेवढं दबावत यायचं नाही. 1-5 मिनिटं तुम्ही शांत चित्ताने डोळे झाकून आपल्या स्वतःतली जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे त्याला नियंत्रण ठेवण्यासाठी दीर्घ श्वास घेणे, नक कळू देता, म्हणजे आजूबाजूच्या विद्यार्थ्यांना जाणवणार नाही, फक्त आपल्यालाच आपल्या नाकपुडीतून आत हवा चालली आहे,
त्याचा स्पर्श जाणवेल अशा पद्धतीने अगदी शांत चित्ताने दीर्घ श्वास घ्या आणि तो म्हणजे 10-10 मनेपर्यंत रोखून धरा, मनातल्या मनात 10 आणि परत सावकाश सोडवा. असं 1-2-4 मिनिटं आपण केलं, 2 मिनिटं जरी केलात तरी मला खात्री आहे की आपल्यामध्ये जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे, आपल्या मेंदूमधला जो काही गोंधळ आहे तो गोंधळ शांत होतो आणि पुन्हा परीक्षेला सुरुवात करता येते. काही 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 वेळेला काय होतं की प्रश्न ओळखीचा असतो, आपण ऑलरेडी सोडवलेला असतो, कुठंतरी सराव परीक्षेत आलेला असतो त्या पॅटर्नचा प्रश्न आणि आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात त्यातल्या, पण नेमकं एक पॉइंट येतो की तिथं गाडी अडकते आणि त्याच्या पुढं काय करायचं, हे कसं जायचं हे लक्षात येत नाही आणि त्या ठिकाणी आपण आग्रहाने आठवायचा प्रयत्न केला म्हणजे तिथंच आठव म्हणून जर आदेश देत गेलो, कारण हे मला ऑलरेडी जमलेलं आहे आणि आत्ताच कसं जमत नाही, लगे लगे मला शोधून पाहिजे पुढचं काय पाऊल उचलायचं येते, त्याचे मार्गदर्शन पाहिजे, असं जर आपण आपल्या न्यूरॉन्सला आदेश दिले तर न्यूरॉन्स ऐकत नाहीत, न्यूरॉन्समध्ये गोंधळ होतो, ते ताबडतोब एका क्षणाचाही अवधी नको आहे, म्हणजे त्यांना शोधायला जे काही वेळ लागणार आहे तो सुद्धा वेळ मिळत नाही आणि हडबडी होते आणि गोंधळ होतो मित्रांनो. मग अशा वेळी एक काम आपण करू शकता की थोडंसं शांत व्हा, डोळे झाका आणि अक्षरशः पुस्तक उघडा, पुस्तकातलं तो टॉपिक उघडा, कुठल्या टॉपिकशी रिलेटेड आहे तो माहिती असतो आणि ते पुस्तक NCERTचं बुक अगदी शब्दशः आठवा, अगदी इंट्रोडक्शन, पहिला पॉईंट काय, दुसरा पॉईंट काय, तिसरा पॉईंट काय आणि जो कॉन्सेप्टशी रिलेटेड ज्या आर्टिकल्सशी रिलेटेड तो प्रश्न आलेला आहे तिथपर्यंत अगदी स्टेप बाय स्टेप या, त्याला फ्रॅक्शन ऑफ सेकंड लागतात. न्यूरॉन्सला त्या पद्धतीने ज्या ठिकाणी तुमची म्हणजे आठवण ठेवलेली आहे, जो कप्पा आहे त्या कप्प्याचं वर्गीकरण झालेलं असतं, त्या वर्गीकरणानुसार तुम्हाला त्याला डायरेक्शन देत न्यायला मदत करावी लागते आणि बरोबर त्या आर्टिकलपर्यंत आलात, फ्लोमध्ये आलात, न अडखळता तिथपर्यंत जर तुम्ही आलात तर ताबडतोब ते क्लिक होतं आणि तुमच्यासमोर ते पुढची स्टेप काय घ्यायची त्याचं उत्तर कळतं. परंतु तसं न करता, अगदी कुठलाही विचार न करता, हे मागच्या वेळेस जमलेलं आहे, आत्ताच जमत नाही आहे, कालच वाचलंय, आत्ता लक्षात येत नाही आहे, जिभेवर आहे पण जिभेच्या बाहेर पडत नाही, अशा पद्धतीची जी अवस्था आहे ना ती धोकादायक असते. ही अवस्था पुढचा प्रश्नही खराब करत असते, अशी अवस्था घेऊन जर आपण पुढच्या प्रश्नाकडे गेलो तरी खराब करते. म्हणून एकदा ट्राय करा, जर जमलंच नाही, म्हणजे मी सांगतो ती ट्रिक आपल्याला जमली नाही आणि ती काही कामात आलं नाही, परत त्याच ठिकाणी आलोय आणि अडकलोय, दुसऱ्या क्षणाला तो प्रश्न तिथंच सोडून द्या, पुढच्या प्रश्नाकडे या आणि त्यावेळी फक्त एक आदेशित करा की हा प्रश्न मी नंतरच्या फावल्या वेळात, म्हणजे पूर्ण सगळे प्रश्न सोडवणं झाल्यानंतर परत एकदा येऊन आठवायचा प्रयत्न करेल, आता वेळ घालवत बसत नाही, आता हे कन्फ्युजन दूर करण्याचा भानगडीत पडत नाही आहे, मी पुढचे प्रश्न बघतोय अगोदर आणि अशा पद्धतीने त्याला थोडंसं आदेशित करून नंतर तुझ्याकडे परत येतो, अशा पद्धतीचं टाटा बाय बाय करा त्याला आणि थोडा वेळ मला इतर कामं करतो आणि करून येऊन मग तुझ्याशी निवांत बोलतो, मग तू जेवढा वेळ घेशील तेवढा वेळ तुला देतो, अशा पद्धतीचा विचार करून पुढं सरकलात तर मग पुढचे प्रश्न अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. अशा ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत की ज्या ट्रिक्सची अंमलबजावणी परीक्षेच्या हॉलमध्ये जर आपण अस्वस्थ झालो, आपल्याला कुठल्या प्रकारचा अत्यंत आनंद झाला किंवा निराशा परीक्षेमध्ये यायला सुरू झाली तर हे ज्या कारणं आहेत प्रॉबेबल त्याच्यामुळं होऊ शकतात, तर त्याच्याबद्दलचे तुम्हाला हे ट्रिक सांगतोय. दुसरा एक आणखीन गोंधळ कुठं होतो मित्रांनो, की काही अपेक्षा असतात एखाद्या सब्जेक्टकडनं तुम्हाला किंवा त्या सब्जेक्टमधल्या काही टॉपिककडनं
आणि त्या टॉपिकवर आलेला प्रश्न जो की तुम्हाला असं वाटतं की माझा अगदी त्यामध्ये मी मास्टर आहे आणि तोच प्रश्न नेमका नाही जमला तर एक प्रचंड निराशा येते. किंवा फिजिक्स सारख्या विषयामध्ये केमिस्ट्री सारख्या विषयामध्ये असं होऊ शकतं कदाचित की सलग दोन तीन प्रश्न आपल्याला जमले नाहीत. पहिला प्रश्न सोडला, उसना अवसन आणलं, पुढच्या प्रश्नाकडे गेलो, परत तोही नाही जमला, दुसरा आणखीन तिसरा आणखीन परत एकदा आत्मविश्वास निर्माण करून परत त्या तिसऱ्या प्रश्नाची छेडायला गेलो आणि तोही नाही जमला, तर आपल्याला हळूहळू एकदम धक्का बसायला लागतो. आपल्याला असं वाटतं की आपल्याला काहीच आठवत नाही आहे. आता अशी अवस्था निर्माण झाल्याबरोबर तिथं थांबायचं. आणि मी सांगितल्यासारखं 5 मिनिटं 2 मिनिटं गेले तर हरकत नाही, ते दीर्घश्वास घेणे, थोडा वेळ रोखून धरणे आणि सोडणे अत्यंत महत्त्वाचं आहे. अगदी तुम्हाला डोळे झाकून बसता येत नसेल तर एक कुठेही एक पॉइंट असतो, वर्गामध्ये बिंदू असतो, कुठंतरी काहीतरी एखादी खूण असते, एखादी